इथे गप्पा गोष्टी चालू आहे आणि इथे तयारी चालू आहे जायची. आणि आमची दिलू पण येते आमच्या सोबत. आज दिलू पण येते. दिलू रेडी एकदम. चला आता आम्ही कुठे जाणार आहेत फिरायला ते आम्ही तुम्हाला सांगू गाडीत. आता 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 चला आतमध्ये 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 चला गाडी आली बाहेर. नमस्ते. आज पण मी शॉपिंगला जाते आणि आज दादरला जाते. कुठे एक्झॅक्टली दादरला? हिंदमाता. काय आपण करणार तिकडे हिंदमाताला? ते आपल्याला लग्नाचं सगळं सामान आणायचं आहे ना. ते हॉलवर जे लागतं ना सामान, ते आम्ही स्वतःच म्हटलं आम्ही स्वतः आणतो म्हणून. गुरुजींचं भटजींचं गुरुजी ते आणतात, पण आपण म्हटलं आपण स्वतः आणूया ना, म्हणून आता आपण आणायला चाललोय. आज काजलला मारला काय? शांत बसले? नाही मारला नाही, शांत आहे. हा आता तुम्हाला तिघांना एक प्रश्न विचारतो, गाडीमध्ये कोण जास्त जागा घेऊन बसतो पाठी? कोणी मी मला ऐसपैस बसायला लागतो ना, आई कम्फर्टेबल बसते एकदम. आणि आमच्या काजलला चिवळत नाही ना तिकडे? नाही ती केवढीशी आहे. ही कम्फर्टेबल गाडी आहे बघ है ना? आता आम्ही दादर वेस्टला आलो. कपड़ा एकदम भारी पहनोगे, हल्दी को उसमें अलग देगा, ये रेडीमेड है. आपण काय घेतलं ते? बाशिंगा. बाशिंगा आणि मुंडावळी घेतली. बाशिंगा आणि मुंडावळी. आहे ना आमच्या किती मीटरचा आहे? किती मीटर? किती मीटर फुल ओटी बांधायचं पाहिजे. काय घेतेस काजल? 1.5 मीटरचा. धूप घेतल्यावर देखो हळद कुंकू इतना बड़ा चीज और अगरबत्ती उससे बड़ा कशासाठी? जैसा आपको जो है पूजाचं सामान आहे सगळं आपल्या लग्नासाठी लागेल ना गुरुजींना. भटांनी दिलेलं ते सामान सांगितलेलं. हिरवे खत आहे ना. ओमकार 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 शिरवडकर. ते लाईन अशी आली पाहिजे ना बरोबर. थोड़ा सा मेरे को ना, क्योंकि विधि में मेरे को ऐसा टाइट थोड़ा लगता सा है धूप. ये करना है. टाइट वाटते काजल खूप टाईट वाटते. है ना? हाँ, पड़ जाएगा. गळ्याला कोई पण बांधा नहीं, निकाल दे बेटा, वो निकाल. पोटी वाला पहना दे. नहीं ये? असं वाटतं ना? आतमध्ये टी शर्ट घालायला लागेल त्याला चिपकतं ना. हे सिर्फ साईडला राहतं. काय करावं याच्यात? किती मस्त वाटतं. ते छान डिझाईन छान वाटते. नवरा झाला रेडी. नवरा झाला रेडी. चला मंडवळ्या बांधा. आता मंडवळ्या पण आहे. बाशिंगा नाही वो पण झालं वो नाही पण का? कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ बनवायला नाही. हो व्हेरी नाईस. आई कसं वाटलं तुम्हाला ड्रेस? मस्त एकदम छान आहे ना? हा छान. रेडी झाला का नवरा? की Ready अजून झाला. काय हवंय? काल नवरीला पप्पू रेडी से- केली, आज नवऱ्याला रेडी इसमें केली. इसमें हाँ शूज. कसला नवरा भेटला काजल तुला. नवरीचा ड्रेस Indo बघा. इंडियन वेस्टर्न. त्याला माहिती आहे ते एवढं स्पीडमध्ये होतं मी पाठी गेली. हा त्याच्यापेक्षा भारी वाटतो. हा त्याच्यापेक्षा भारी वाटतो. काही शपथ. वाटतो ना हा. हा त्याच्यापेक्षा भारी. हा त्याच्यापेक्षा भारी हो वाटतो. दाखवा. हा काय?
भाग आहे. कारण आहे हे बघ, हे चॉकलेटी, खालचा चॉकलेटी, मोजडी चॉकलेटी, पीस पण भारी आहे. आता काय माहितीये का, तू गोरा आहे, तुला सगळं छान दिसत. सगळं छान वाटतं. हा तोच पण हे प्रॉब्लेम पण मी छान चेंज वाटतं. कपडा चूक. हे राजा महाराज वाटतं. चिक्की घालू. दुसरा कोण नाही येणार तुला. तू त्याचा मित्र तो येऊ शकतो. खाली मोजडी. हा खालचा वेग आहे पण हा असा आहे. हा नॉर्मल. असे समजा काही फंक्शन असो ना आपल्या मित्राचं काय हे असेल तरी हा घेऊ शकतो आपण, कारण आपण मग शोधत बसतो काय आपण काय एकदम नॉर्मल नाही आहे. वैसे जिसमें 2-3 राइट राइट कर लेगा तू. मतलब प्रॉपर दिखाएंगे एक्चुअली चूज ये किया ना. असं पूर्ण असं घालवायला लागतो, एकटा नाही घालू शकत ना. घरातले घालतील ना कोणतरी. जेवताना ना यू कॅन रिमूव्ह दिस ऊपर पीछे का से कोट. टाइट हो जाएगा और हाँ पीछे से राइट हो टाइट जाएगा. करने वाला तो भी ठीक है मेरे. हाँ ये थोड़ा सा अंदर बैठा हुआ दिखना चाहिए ना. हा रिसेप्शन लुक. हा ना, हे आतलं टाईट होणार आहे, अजून आतून खेचला जाणार आहे, पण हा असा आहे. छोटा बाबू वाटतो. मस्त आहे हा, है ना. मस्त आहे. हे जास्त खाली आहे का? नाही बरोबर आहे. फक्त हे ना, हे खेचून वंदर टाईट ना. हे केचत तू करवतो. हे असंच पाहिजे. आतलं दिसायला पाहिजे. बरोबर आहे. सगळे तुझ्या मापाचेच लिहिलेले आहेत. नेक्स्ट हे बघा अजून बहुत चलेगा वो मत लगाओ ना. हा रेड आहे ना. ये भी हाँ नहीं तो आएगा नहीं ना. इट लुक्स लाईक व्हॅलेंटाईन सेलिब्रेशन. घर में करते ना हम लोग. तुझ्या बर्थडेला असं घालायला लागेल. काय केलं इकडे? इट लुक्स लाईक व्हॅलेंटाईन. पार्टीवेअर व्हॅलेंटाईन. लाल पोपट. हे आपण व्हॅलेंटाईन डे करतो ना हा, मॅडम. हा. इकडे यायचं. आपलं दुकान आहे. तो इसमें रेड आ जाएगा ना, नीचे कुछ अलग आ जाएगा ना. रेड येणार पूर्ण रेड. आपलं दुकान आहे. पण येऊ शकतो. ब्लैक पैंट आएगा. ब्लॅक पॅन्ट आहे का. हा खाली पैंट आता है. ब्ल्यू पॅन्ट आहे वैसे. हा बघा हा जोधपूर टाईप. हाय, शाबास. छान आहे. हा वो मिरर येतो. छान वाटतं. खूप छान वाटतं. काय मस्त. छान पण ते दिला. आजच्या सणाला ते घालू शकतो. हा कसा आहे? मस्त आहे. मस्त आहे. घालू शकतो त्याच्यावरती मला. इंडो वेस्टर्न. म्हणणं त्याचाच आहे. मोदरी मस्त आहे. घालू रेडी. चला मग जावा. उडी मारायची का आणि तो चेंज. बैठो. हां बस लाव. नमस्ते. नाही आधी मास्क काढते. आता आपण नमस्ते. आता मी बाहेर फिरायला चाललोय. कुठे चाललो आपण? कुठे चाललो? अली रोड. हां खाऊ गल्ली. गल्ली. काजल ते खाऊ गल्ली मोहम्मद अली रोड कशासाठी फेमस आहे? नॉनव्हेजसाठी. व्हेज पण आहे पण स्पेसिफिक नॉनव्हेजसाठी जास्त फेमस. म्हणजे खाणं तिकडे वेगवेगळं असतं आणि खायला वेगवेगळं असतं ना. नॉनव्हेज खाणारे आहेत ना, म्हणून आम्ही जातोय. तुम्हाला पण भूक लागली असेल तर नक्की एकदा विजिट करा तिथे. ऍक्च्युली सर्व तिकडे गेलेले आहेत आता. चला आमच्या बरोबर. हां मम्मी तू नाही गेली ना कधी? नाही गेली. मी याच्या अगोदर गेलो होतो ना. हा तू गेलेला एकदा, व्हिडिओ पण बनवलेला आहे ना. पण व्हिडिओ अपलोड नाही केलेला मी. नाही केलेला. नाही कारण तू नव्हती ना. बरोबर. आता मम्मीला पण घेऊन चाललो, आई पण आणि काजल पण आहे आमच्याबरोबर. आता आम्ही इव्हिनिंगला निघालो कारण हाच बेस्ट टाइम असतो ना हां. तिकडे जायचं. कसं आहे? मस्त आहे.
कोमट चीज आहे ना त्याच्यामध्ये. बिर्याणीचं नाव काय बिर्याणीचं नावच दिसत आम्ही बिर्याणी खातो पण बिर्याणीचं नावच दिसत काय ऑर्डर केली. चिकन टिक्का बिर्याणी. चिकन टिक्का बिर्याणी. चिकन टिक्का आहे. आता कुठे येऊन बसली? मी जरा हॉटेलमध्ये आलो तर चिकन टिक्का वगैरे खाणार आहे. चिकन टिक्का नाही, चिकन टिक्का आता तिकडे पहिला खाल्लं. मग हे काय आता चिकन मलाई आणि पहाडी चिकन आणि मलाई चिकन ते खाणार. आणि ते कसं असतं माहिती का, ते अडकवलेलं असतं सर्व सल्ल्यामध्ये. तिकडे समोर अडकवलेलं. इकडे काय आणलं तुम्ही स्टार्टरला? गोभी है, नींबू. ये हमने क्या लिया बताओ उसमें से? ये वाला लिया ना? हाँ मलाई लिए और अपना ये पहाड़ी लिए. आता हे चिकन पहाडी आहे आणि हे चिकन मलाई आहे. बरं ते लाईट आहे त्याच्यावरती लाईट. आता बरोबर आहे. तुम्ही खाताय ना माझ्या पोटात येतं. हां चले खाऊन बघ, टेस्ट करायचं. आणि गरम करून देतात ना. गरम गरम तिकडे लटकवलेलं ते सर्व. चिकन मलाई खूप छान आहे. चव काय वेगळीच आहे. खूप वेगळी चव. काजलला जास्त झालेलं वाटतं नाही? कोणतं झालं आता? किती राहिले? एक एक पीस राहिलेलं आहे बरोबर. ते पण आम्ही अर्धा खाण्याला, अर्ध तिला आणि अर्ध मला. आमची आई लोक समोर बसलेले सोबत. आमच्या दिदीला गुदुगुली होते. केळीच्या अंगावर पटकन. बबू व्यायाम करायला लागला ना, एक्सरसाइज करायला लागला की त्याला करू देत नाही, ते पायाला चावते. बघ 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 बघ. दिलो इकडे काय आहे? हे बघ. हे बघ, बघते बघा. समजतं तिला आता बघा हे बघा, तुम्हाला एक दाखवते बघा. हे धागा दिसते धागा. त्याला ट्रेनिंग चालू आहे. ट्रेनर आहे पुढे. क्लायंट पार्टी येतात आहेत. हे क्लायंट बघा आमचे वॉकिंग 1 राऊंड नंबर 1. आउट केला. बाहेर कुठे झाली स्टेडियमच्या बाहेर? इकडे पकड पकड पकड. पहिले बघू पाय उचलायला लागायचे. दिलू पप्पू काय करतो ग? पप्पू कुठे आहे? पप्पू काय करतोय ग? उचल त्याला, उचल. उठ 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 लवकर. पाड त्याला, पाड खाली. खाली पाड. खाली पाड. खाली पाड. त्याला खाली पाड. खाली पाड. बघ काय करतो? काय करतो? नीलू तिने पण तसं केलं. दोन पाय उभी पण जायची ती. हा आपण कसं इकडे बाहेर येऊन बघतो ना असं, तर ती पण अशी वर येऊन उभी राहायची, बघायची. मला नाही वाटत आता मी आता आली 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 आली. काय केलास? काय केलास तू? पप्पी घेऊन गेली. काय केलास? तुझा हात- परत कर. तेव्हा परत पकड परत पकड कर. पकड तिला, पकड. पप्पू राग येतो तिला. उठ पप्पू, खाली उतर. त्याच्याकडे कंटिन्यूस खाली उतर. बघते त्याच्याकडे. तिला वाईट वाटतं, तो काय असं करतो. आता ह्याच्यानंतर आता आपण काजल करणार आहे हेडस्टँड. आता नाही नाही पहिलंच नाही पडते. हेडस्टँड केलं मी तुम्हाला एक फायदा सांगतो. जरा इकडे दाखव, म्हणजे माणसाला त्याचा उपयोग समजला पाहिजे. आता जेव्हा मी ओला उबेर मध्ये बसायचो ना, मोबाईल खाली घेऊन मोबाईल मध्ये बघितलं ना खाली, आणि परत वरती बघितलं की जरा फिरायचं, गरगरायचं. पण आजकाल आता हे हेडस्टँड परत, कारण लग्नाच्या गडबडीमुळे माझी एक्सरसाइज चुकत होती सर्व.
आता मी रेग्युलर 4-5 दिवस झाले मला करायला, पण माझा आता मी परत काल ओला उबेर मध्ये बसलो होतो ना, तर खाली बघतो वरती होतो, मला काहीच गरगरत नाही. ते करायचं, ब्रिथिंग एक्सरसाइज करायची का पण चांगलं होतं त्याने. आणि नाही जमत असेल तर अजून एक सांगतो, बसायचं असं, हात पाठी ठेवायचे असे लॉक, ब्रीथ करायचं आणि हे वरती 1 2 आणि 3. नवीन पॅन्ट आहे बाबा. पकड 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 बुक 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 बुक. चला एक्सरसाइज, आता एक्सरसाइज. 1 अरे अरे टायगर, आमची टायगर बघा, आमची टायगर बघा, टायगर टायगर टायगर. आमच्या आपल्या चॅनलवर दिलचे 30% सबस्क्रायबर आहेत, तुझे 60% आणि माझे 10%. 60 30 90 100. बघा कोण म्हणतं आमची देवी खेळत नाही, तिच्या खेळला की खेळते ती बरोबर. तिला ऍक्टिव्ह आहे, तिचे नख कापायला देत नाही म्हणून ती, ते बाहेर कापणारे पण आले होते ना तरी त्यांना कापायला दिलं नाही त्यांनी. दिलू नका कशी कापायची तुझी, गुदगुली गुदगुली गुदगुली. बघा केवढी ऍक्टिव्ह आहे बघा. आता दात दात डेंटिस्ट, दात दाखव, दात दात दाखव, दात दाखव, दात दाखव. करशील का काजल असं, दाताला हात लावशील? हा चल बघा, दात बघ, दात पकडला बघ, दात पकडला बघ. बघितलं काय, बघितलं दात बघा केवढी पळते बघा. टुमुक टुमुक टुमुक. हे कॅटवॉक, कॅटवॉकची ट्रेनिंग झाली, संपला संपला संपला, दबली. आता तुम्ही काही करा, आता नाही 3 मिनिट्स गॅप. परत बघा आता पातळ चालली बघा, वरतून इकडून पातळ. धूम. आता धूम पण पाठी पातळ करायचा तिचा आवडायला लगेच. पण आमची दिलू फेमस आहे मम्मी. बाहेर कोण पण सबस्क्रायबर. दिलू कुठे आहे, दिलू काय करते? ओरडते आमची दिलू. घरी आहे दिलू, घरी आहे. हा घरी आहे. नको शाने दिलू आहे. हात नका लावा. सर्वांनी विचारायचं आमच्या दिलूला, खूप सुटवलं होतं. दिलूची मुच्ची केवढी आहे हे बघ. ड्रीम करायची का? करायची तुला काजल. राग आला. नको नको, हे ना करायचं, हे ना करायचं, नको करू नको करू. जा तू चिच्ची खा जा. बस बस झालं. पप्पी घ्यायचा, चल पप्पी घे. बस आता पप्पी कशी घ्यायची आमच्या दिलूची बघा. बघा तिला खेळायच्या मूड मध्ये असते, पण तिला जास्त सतवायला नको. ती बघा पाहिजे. बघा कॅमेरामॅन पाटील एवढी किती धावते. हा अंगावर काटाला माझा. आता ती अटॅक करते की का? काटे काढून ठेव, थोडे आपल्याला लागतील जेवढं. आता खुर्ची खाली. नको नको, हे पुसली. आता नको बाबा, आता इकडे बघा, हे बघा आमचे कॅमेरामॅन बघा. पुसली म्हणजे तिला असा अर्धा तास 15 मिनिटं जायचं म्हणून तिच्याबरोबर. नाही झालं झालं बस झालं, दमली. हा आता तिला थोडं जमायला झालंय, आता थोडासा रेस्ट. नाही, बाबू शहाणी आहे ना, आता आता काय बस. नाही करत. बस बस आता तिचं अजून आम्ही काय काय करतो ते तुम्हाला दाखवतो बघा.
बघायला ती बघते बघा. काय करतोय बघते बघा. अजून काय करतो. कशाला पळायची माहिती का? इकडे बघा. हे बघ, ते समजतं तिला. हे काय आहे ते? केस काढायचे हे तिचे. तिचे केस काढायचा हात. हे तिला माहिती पडलं ना. तिला माहिती पडत येते. हा. ती समजली. आता तुम्हाला सांगतो, असं कधी बोलूच नका. हा तिकडे बघा. इकडे दाखव, कॅमेरा दाखव. असं तुम्ही कधीच बोलू नका की कॅटला समजत नाही. डॉगला समजतं ते सर्वांना माहिती आहे. डॉग समजदार असतात. कॅटला पण समजतं. दिलो ट्रिमिंग, शेविंग, साफसफाई, केस काढिंग. हो चावेल हो चावेल ना. ही पायानी व कशी पायानी हे बघा पूर्ण नख लावलेली आहेत. अरे केस बघ कशी झाली फ्लॅट. जेल लावल्या चपट दिलं चपट. जेल लावल्यासारखे झाले. ती जर मला चावली ना तर बघा. इकडे हा अटॅक मोड आहे बघा. नाही चावत नाही. नाही चावणार नाही, पण हा अटॅक मोड आहे. वरती बघा असं वाटतं पाणी खाली पाणी आलंय का समुद्र. दिलू चिची केस काढूया बघा. असे थोडे थोडे केस निघतात बघितलं. थोडे थोडे वरचे केस आहेत ना ते निघतात सर्व. थोडेसे. दिलू चिची चिची पाहिजे ना माझ्या दिलूला. हा झालं. वरचे निघाले केस, एक्स्ट्रा केस. आता आमच्या दिलूची तुम्हाला थोडी रुटीन दाखवतो. आणि आपण असं नाही समजत त्याचे केस पडतात. आपण माणूस बायका बिका केस विचारतात तेव्हा निघतातच ना केस. त्यांचं कसं त्यांना कोंब करता येत नाही स्वतःची केस. म्हणून आपण कोंब केलं की त्यांना कोंब करावं लागतं. कर ना कोण बस झालं तेवढं. आता एक्स्ट्रा नको करायला. नाही तर मग जास्त पिसळते. हो तिला लागतं का ते? लागत नाही. हे बघा कायच नाही. हे बघा रब्बर आहे ते. रब्बर ते लागत नाही. टोकदार नाही ते. रब्बर आहे रब्बर. हे बघा आपले कशी चप्पल घालतो आपण. टायरला कसे असतात ते रब्बर. अरे वा आमची दिलू शानी दिलू. चला आता थोडे पोटावरचे केस काढूया. काय नाही करत, काय नाही करत. पाठी अशी पोझिशन मध्ये इकडे. वा. हा जेवायला वाढायचा आहे. थांब. वाऊ शानी दिलू माझी. सोड दिलो. सोड दिलो. शाणी दिला बघा. सोड बोललो की सोडली. आहे का तू समजदार आमच्या दिलू सारखी? नाही. सगळं शाणी दिलू कोण आहे मुंबईमध्ये? दिलू. नाही नाही आम्हाला सवय आहे. सवय आहे. नाही ती चावत नाही. मग आता तर पकडते. दिलू, तुझ्या आणि पोटावर नख लागतात ना तर तिच्याकडून नाही. तिला कळत नाही माझी आपली नख त्याला लागतात आहे. असं नख वाढले तिची. आणि ह्यांचे केस कमी गळतात. जर इंजेक्शन प्रॉपर दिले ना 3-3, 4-4, 6-6 महिन्यांनी तर यांचे म्हणजे प्रॉपर राहतात ते लोक. कसा आता बघू बाय. अंगात आलं तिच्या. चला नको नको अंगात नको. आलं. देवी अंगात टाटा टाटा. चल मम्मी टाटा कोणती देवी आली? टाटा. कोणती देवी आली? कोण अंगात आलं तुझ्या? दिल्लू देवी. आता आपण असा हात लावला तरी तिला वाटेल की आपण तिला काय करतोय. तिला हातच हातच नाही लावायचा.